सर्वांना नमस्कार. श्री हौगी स्वामी महाविद्यालय उदगीर, जिल्हा लातूर, महाराष्ट्र जागतिक पुस्तक दिनानिमित्त ग्रंथालय व मराठी विभागाच्या वतीने आपण या ठिकाणी आभासी पद्धतीनं व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेले आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर NG एमेकर सर यांचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर ज्यांचं मार्गदर्शन होणार आहे, ज्यांना आपण ऐकणार आहोत, ते दिल्लीहून या ठिकाणी उपस्थित आहेत. श्रीमती अर्चना मिरजकर मॅडम, तसेच ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे ते देवणी तालुक्यातील एक सार्वजनिक वाचनालय चालवतात, शिवाजी बिरादार सर. त्याचबरोबर आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य काळगापुरे सर, मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर सुशील प्रकाश शिमोरे सर, आमच्या महाविद्यालयाचे ग्रंथपाल प्राध्यापक अजित रंगदळ सर, तसेच महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक श्रोते या ठिकाणी उपस्थित आहेत. विद्यापीठातील प्राध्यापक उपस्थित आहेत. सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मागच्या 3 वर्षापासून सातत्याने आभासी पद्धतीने आम्ही ही व्याख्यानमाला 23 एप्रिलला चालवत आहोत. पहिल्या वर्षी मुंबई येथील अतिशय मोठे अभ्यासक मॅक्सवेल लोपिस यांनी पहिलं पुष्प गुंफलेलं होतं. दुसरं पुष्प उदगीरमध्ये राहून वाचन संस्कृतीशी निगडीत ज्यांनी अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवित आहेत, वाचक संवादाच्या माध्यमातून 350 पेक्षा अधिक ग्रंथावर चर्चा उदगीरमध्ये झाली. त्याचे मुख्य संयोजक आनंद कदम सर हे मागच्या वर्षी उपस्थित होते, आजही या ठिकाणी ते उपस्थित आहेत. यावर्षी आपण मराठी आणि इंग्रजी साहित्याचे जाणकार, अभ्यासू असं व्यक्तिमत्व असलेले आणि खरं तर अनेक परिसंवादातून ते सातत्यानं बोललेले आहेत. दिल्ली येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या परिसंवादामध्ये सुद्धा मॅडमचा सहभाग होता. मराठीतील आणि इंग्रजीतील ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत. खरं तर विदेशी भाषेतील भाषांतर आपल्या भारतीय भाषेत मोठ्या प्रमाणात होतो, परंतु भारतीय भाषेतील जे ग्रंथ आहेत ते ग्रंथ इतर भाषेपर्यंत विदेशी भाषेत पोहोचत नाहीत. परंतु मॅडमनी ग्रंथयात्रा या माध्यमातून 100 ग्रंथाचं विवेचन मराठीत आणि त्याच 100 ग्रंथाचं विवेचन इंग्रजीमध्ये अगदी वस्तुनिष्ठ पद्धतीने, अभ्यासपूर्ण पद्धतीने केलेलं आहे. असे एक अभ्यासू व्यक्तिमत्व या ठिकाणी आज आपल्याला लाभलेले आहेत. सर्वांचं मी पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर सुशील प्रकाश शिमोरे सर यांना मी विनंती करतो की आपण प्रास्ताविक करावं. श्री हौगी स्वामी महाविद्यालय उदगीर येथील मराठी विभाग आणि ग्रंथालय विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक पुस्तक दिनानिमित्ताने व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर NG एमेकर सर, परंतु माझा सखा या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या आमच्या भगिनी श्रीमती अर्चना मिरजकर त्या खास करून दिल्लीहून आलेल्या आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर वाचन चळवळ चालवणारे आमच्या परिसरातील लातूर जिल्ह्यातील एक ग्रंथपाल शिवाजी बिरादार आणि महाविद्यालयाचे उपप्राचार्य काळगापुरे सर, या कार्यक्रमाचे संयोजक आमच्या विभागाचे प्राध्यापक डॉक्टर मई तंगावार सर, ग्रंथपाल अजित रंगदळ, महाराष्ट्र, मराठवाडा आणि समग्र देशामधून या आभासी व्याख्यानमालेला उपस्थित असलेल्या सर्व श्रोत्यांचे मी महाविद्यालयातर्फे, विभागातर्फे
सर्वांचं स्वागत करून माझं प्रस्तावित मी तुमच्याकडे ठेवतो आहे. खर तर आज या यंत्र आणि तंत्राच्या काळामध्ये, मोबाईल व्हॉट्सअपच्या काळामध्ये वाचन संस्कृती कमी कमी होत चाललेली आहे. आणि मग ग्रंथ हाच माझा खऱ्या अर्थाने सखा असतो, मित्र असतो. अडीअडचणीच्या काळामध्ये तो सोबती असतो. सगळ्या विश्वाचं, सगळ्या जगाचं, विश्वाचं ज्ञान आपल्याला पुस्तकात सापडतं. आणि म्हणून पुस्तक हे मानवी जीवनामध्ये सर्वस्व असतं. देवादिकांचं मोठेपण, संस्कृतीचं जतन, इतिहासाचा लोकाजोखा, पर्यावरणाचं सगळा अभ्यास, म्हणजे सर्वस्व ज्यामध्ये सापडते ते पुस्तक आपण वाचलं पाहिजे. आणि पुस्तकानेच माणसाचं मस्त घडतं. आणि मस्त घडवण्याचं काम पुस्तक करत असतं. बुद्धीचं खाद्य म्हणजे पुस्तक असतं. ही वाचन संस्कृती अशीच वृद्धिंगत व्हावी म्हणून आमच्या दोन्ही विभागाने एकत्र येऊन आज जागतिक पुस्तक दिनानिमित्ताने व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेला आहे. आजचा विषय ग्रंथ माझा सखा हा जीवाभावाचा विषय आम्ही ठेवलेले आहोत. आपण सर्वजण आपल्या भगिनी ज्यांचं साहित्याचं गाढ अभ्यास आहे, चिंतन आहे, ज्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, अनुवाद केलेला आहे, अशा व्याख्यात्या असणाऱ्या श्रीमती अर्चना मिरजकर यांचं व्याख्यान ऐकण्यासाठी आपण आतुर झाला आहात. तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये मी अडसर न होता माझं लांबलेलं जे प्रास्ताविक आहे मी थांबवतो आणि त्यांना बोलण्याची संधी देतो. धन्यवाद. धन्यवाद सर. हजारो वर्षापूर्वीचा इतिहास, संस्कृती, परिस्थिती जर आपल्याला समजावून घ्यायची असेल तर खऱ्या अर्थाने ग्रंथाचीच आपल्याला मदत घ्यावी लागते. म्हणून ग्रंथ आपले एका अर्थाने एक चांगले मित्र असतात. या विषयाच्या अनुषंगाने आपण हे व्याख्यान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर ए काळगापुरे सर यांना मी विनंती करतो की आपण शुभेच्छा द्यावेत. जागतिक पुस्तक दिन या ऑनलाईन कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर NG येमेकर सर, त्याच पद्धतीनं प्रमुख वक्ते म्हणून आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत आदरणीय श्रीमती अर्चनाताई मिरजकर, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे, असे माननीय शिवाजी भोसले सर. त्याच पद्धतीनं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्राध्यापक बंधू आणि भगिनींनो, खरं पाहिलं तर हे उपक्रम अतिशय स्तुत्युक्त उपक्रम आहे. त्यामुळं सर्वात पहिल्यांदा मी आमच्या महाविद्यालयातील मराठी विभाग, ग्रंथालय विभाग यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याच पद्धतीनं या कार्यक्रमासाठी जे प्रमुख व्याख्याते म्हणून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, खरं पाहिलं तर अतिशय बिझी शेड्यूल मध्ये हे व्याख्याते आपल्याला वेळ दिलेले आहेत. अतिशय अभ्यासपूर्ण असं व्याख्यान या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यामुळं प्रथमतः मी महाविद्यालयाच्या वतीनं मान्य अर्चनाताई मिरजकर मॅडमचं मी स्वागत करतो. त्याच पद्धतीनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्यामुळे महाविद्यालयाच्या वतीनं आपलं सर्वांचंही स्वागत करतो. खरं म्हणजे 23 एप्रिल हा दिवस जागतिक पुस्तक दिन म्हणून आपण साजरा करतो. याच दिनाला आंतरराष्ट्रीय जागतिक पुस्तक दिन म्हणून देखील ओळखलं जातं. जवळपास 1995 पासून हा दिवस साजरा केला जातो. आणि हा दिवस साजरा करीत असताना मुख्य उद्देश तर विद्यार्थ्यामध्ये वाचन संस्कृती ही जागृत असली पाहिजे. विद्यार्थ्यांना वाचनाच्या माध्यमातून त्यांना सर्जनशीलता बनवणे आवश्यक आहे. विद्यार्थी जर ना वाचन केलेले असतील तर त्यांच्यामध्ये आत्मविश्वास
हा निर्माण होतो आणि आत्मविश्वास निर्माण झाल्यामुळं येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला ते चांगल्या पद्धतीने सामोरे जाऊ शकतात. म्हणजे ही फक्त वाचन क्षेत्रातूनच हे आपल्याला मिळू शकतं. एवढंच नव्हे तर आजचा दिवस एक साहित्यिक, लेखक आणि पुस्तक यांचा सन्मान करणारा हा दिवस आहे. तर या बाबतीत व्याख्याते तर अतिशय सखोल असं मार्गदर्शन करणारच आहेत. त्यामुळं या सर्वांचं मी महाविद्यालयाच्या वतीनं स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. या ठिकाणी शुभेच्छापर बोलण्याची संधी मला दिला त्याबद्दल मी संयोजकाचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. धन्यवाद सर. ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे ते आमच्या परिसरातील एक उपक्रमशील असे प्राध्यापक, शिक्षक म्हणजे माननीय शिवाजी बिरादार सर. शिवाजी बिरादार सर यांचं मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेवर प्रभुत्व आहे. आपल्या गावामध्ये, आपल्या घरी बाल शिवाजी सार्वजनिक वाचनालय बिरादार सर चालवतात. देवणी तालुक्यातील मराठवाडा साहित्य परिषदेची जी शाखा आहे त्या शाखेची बांधणी सुद्धा बिरादार सर करत आहेत. काही दिवसातच त्या शाखेचं उद्घाटन सर आपल्या गावामध्ये, आपल्या घरी करणार आहेत. अशा पद्धतीचं एक शांत असं व्यक्तिमत्व असलेलं शिवाजी बिरादार सर आज आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. सरांना मी विनंती करतो की आपण थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं. नमस्कार. श्री हावगी स्वामी महाविद्यालय उदगीरच्या वतीनं जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्तानं आणि विशेषतः ग्रंथालय आणि मराठी विभागाने हा जो आयोजित केलेला कार्यक्रम आहे, या कार्यक्रमात मला त्यांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. ग्रंथ माझा सखा या संवादामध्ये आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या कॉलेजचे प्रभारी प्राचार्य NG येमेकर सर, उपप्राचार्य काळगापुरे सर आणि ज्यांचं व्याख्यान आपण ऐकणार आहोत अशा दिल्लीहून उपस्थित झालेल्या प्रसिद्ध लेखिका अर्चना मिरजकर यांचा आपण विचार ऐकणारच आहोत. तत्पूर्वी एका सामान्य खेड्यातून ग्रामीण भागातील पुस्तक वाचण्याची जी सवयी आहेत लोकांच्या, त्या कशा प्रगल्भ करता येतील यासाठी मी ग्रामीण भागात राहून फक्त एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतो. मला माहित आहे ज्याचा समोर टेकवावे मस्तक असा जिवलग सखा एकच आहे, तो पुस्तक. पुस्तकाने अनेक जणांना घडवलं. आज आपण सगळेजण पुस्तक घडवल्यामुळंच या ठिकाणी आज पुस्तकं वाचल्यामुळंही आज आपण इथं उभा टाकलो. पण एकीकडे आपण म्हणतो पुस्तक माझा गुरु, पुस्तक माझा मायबाप, निवती हृदयाचा ताप. हे जरी सगळं खरं असलं तर आजच्या परिस्थितीमध्ये आज मोबाईलचा अति वापर होत असलेला वापर आणि टीव्हीचा वापर अतिशय होत असलेला वापर यामुळे शहरी भागात तर तो परिणाम तुम्हाला जाणवतच असेल, पण ग्रामीण भागात मलाही तो जाणवतोय. मी एक छोटंसं वाचनालय चालवतो. 8,000 पुस्तकांची ती संख्या आहे. या ठिकाणी मी पुस्तकाला प्रवर्त केल्यानंतर पुस्तकच वाचायला कोणी येत नव्हतं. मग माझ्या डोक्यात एक उपक्रम आला आणि मी जसं म्हटलेलं आहे जिजूबाई बधेकानं, एक गुजरातचे प्रसिद्ध लेखक आहेत जिजूबाई बधेका, ते असं म्हणतात की ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट ते घर होईल सपाट. मग प्रत्येक घर जर सपाट होऊ न देता जर त्याला चांगल्या पद्धतीनं जर पुढे आणायचं असेल तर पहिल्यांदा ही जबाबदारी येते शिक्षकांची. कारण ग्रामीण भागातल्या इतर लोकांपेक्षाही जास्त जाणकार असलेला शिक्षक आहे. म्हणून ग्रंथ आपल्या भेटीला एक उपक्रम मी गेल्या काही वर्षापूर्वी केला होता आणि अनेक शिक्षकांना एकत्र करून ग्रंथ आपल्या भेटी या निमित्तानं एक पुस्तक त्यांना द्यायचं, त्यांना अभ्यास करायला लावायचा आणि माझ्या पूर्ण शिक्षकासमोर आणि विद्यार्थ्यासमोर त्यांना बोलायला लावायचं. असे 25 उपक्रम केल्यानंतर माझ्याकडे 25 शिक्षक तयार झाले आणि ते शिक्षक अनेक ठिकाणी व्याख्यानं द्यायला लागले आणि पुस्तकाबद्दलची माहिती चांगली आणि त्यांना सुद्धा त्याच्यातून प्रेम निर्माण झालं. आणि अशातलेच माझ्यापेक्षाही कितीतरी पटीनं चांगलं कार्य करणारे आज इथं अनंत कदम सर आहेत. हे चळवळीच्या माध्यमातून एक तालुका त्यांना मिळाला आणि अनेक 300-350 पुस्तकांचं त्यांनी मार्गदर्शन केलं. पण
त्यांना मिळत असलेला जो सहभाग आहे तो जास्त नोकरदार आणि इतर कर्मचारी असल्यामुळं शहरी भागात ते चांगल्या प्रमाणात चालतं. ग्रामीण भागात मात्र खूप मोठी पायपीट करावी लागते आणि म्हणून मी पहिल्यांदा एक उपक्रम घेतला, लेखक आपल्या दारी. आणि शाळेतली 1ली ते 10वी पर्यंतची माझ्या गावातली विद्यार्थी आणि गावातली काही जाणकार माणसं यांना एकत्र करून एक एक लेखक आणायचा आणि त्या लेखकांना पुस्तकाबद्दलचं महत्व त्यांनी सांगायचं. म्हणजे मुलांना काय वाटलं की प्रत्यक्ष लेखक समोर उभा टाकल्यात, जो लेखक आहे आणि त्यांचं पुस्तक, याचा मुलांना आनंद होऊ लागला आणि हळूहळू संख्या वाढू लागली. आणि त्याचबरोबर दुसरा उपक्रम मी घेतला की वर्षभरात ज्या मुलं पुस्तकं चांगली वाचतील अशा मुलांचा मी ग्रंथालयामध्ये सन्मान करायला सुरुवात केला. आणि त्यामुळं तीही मुलं अतिशय चांगल्या प्रकारे अशा अत्यंत चांगल्या प्रकारे ग्रंथालयात येऊ लागली आणि पुस्तकं वाचू लागली. आणि याच्यामुळं आणखीन चांगल्या प्रकारे हे झालं. आणि आज माझ्याकडे 30-40 मुलं होती फक्त. आता गावातली पालकं आणि इतर मिळून 250 वाचक माझ्या वाचनालयात येतात आणि चांगल्या प्रकारचा त्यांचा प्रतिसाद मिळतो. प्रयत्न अंती परमेश्वर आहे. आता कितीही ग्रंथालय कितीही जरी मोबाईल असले कितीही असलं तर मला एवढं लक्षात येतं की जो ग्रंथ वाचतो तो संयमी होतो, तो दृढ निश्चयी होतो आणि तो जीवनात यशस्वी होतो. म्हणून ग्रंथ वाचल्याशिवाय पर्याय नाही आणि ग्रंथ वाचावा एवढीच मी माफक सगळ्याला विनंती करतो. आणि या हवीस्वामी कॉलेजनं मला जी प्रमुख उपस्थिती या ठिकाणी दिली आणि ग्रामीण भागातल्या लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा जो प्रयत्न केला त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद बिरादार सर. आमच्या या कार्यक्रमाला प्राचार्य हरिदास राठोड सर, माजी प्राचार्य बेटकर सर, ग्रंथपाल जोशी सर, विद्यापीठातले माजी ग्रंथपाल रणजित धर्मापुरीकर सर, दिल्लीहून शशी कुलकर्णी मॅडम आणि आज जे प्रमुख पाहुणे बोलणार आहेत त्यांच्या मातोश्री आणि दिल्ली विद्यापीठातील प्राध्यापिका जे सेवानिवृत्त झालेले आहेत ललिता मिरजकर मॅडम सुद्धा उपस्थित आहेत. सर्वांचं मी या ठिकाणी पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. आणि आमच्या महाविद्यालयातील इंग्रजी विभागात कार्यरत असलेले प्राध्यापक मनोहर भालके सर यांना मी विनंती करतो की आपण पाहुण्यांचा परिचय करून द्यावा. धन्यवाद सर. नमस्कार सर्वांना. श्री हवीस्वामी महाविद्यालयाच्या मराठी विभाग व ग्रंथालय विभागाच्या वतीनं आयोजित ग्रंथ माझा सखा या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर NG येमेकर सर, या उपक्रमाला प्रमुख व्याख्याता म्हणून उपस्थित असलेल्या श्रीमती अर्चना मिरजकर मॅडम, आमच्या महाविद्यालयाचे सन्माननीय उपप्राचार्य डॉक्टर काळगापुरे सर, या सुंदर अशा आज जागतिक पुस्तक दिनाच्या औचित्य साधून सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेले आमच्या महाविद्यालयातील मराठी विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर सुशील प्रकाश चिमोरे सर, समन्वयक डॉक्टर मई तंगावर सर, ग्रंथालय विभाग प्रमुख ग्रंथपाल सन्माननीय प्राध्यापक अजित रंगदर सर, तसेच महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले सर्व आजी माजी प्राचार्य, आजी माजी ग्रंथपाल, सर्वप्रथम मी सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. आणि खरं तर मी या ठिकाणी पाहुण्यांचा परिचय करून देण्याच्या अगोदर मी असं म्हणेन की पाहुणे श्रीमती अर्चना मिरजकर मॅडम या अत्यंत एक विशिष्ट उंची प्राप्त केलेल्या महिला, ज्या आज कॅनडामध्ये वरिष्ठ माहिती आणि जनसंपर्क अधिकारी म्हणून काम करतात, अत्यंत व्यस्त असतात. सर्वप्रथम मी मॅडमचं आभार व्यक्त करतो की आपण आमच्यासाठी वेळ दिलात, आपल्याला ऐकण्याची संधी आम्हाला उपलब्ध करून दिलात. या जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्तानं मी इंग्रजी साहित्याचा विद्यार्थी असल्यामुळं मला आपला परिचय पत्र वाचत असताना मलाही अभिमान वाटला की आपणही इंग्रजी साहित्यामध्ये पदव्युत्तर शिक्षण आपण प्राप्त केलेलं आहे SNDT श्रीमती नातीबाई ठकरासी विद्यापीठ मुंबई येथून. तर मी तंगावर सरांनी मला म्हटलं की आपण परिचय करून दिलेला बरा असेल, म्हणून मी या ठिकाणी सर्वांना मॅडमचा परिचय करून देतो आहोत. श्रीमती अर्चना मिरजकर या सध्याला वरिष्ठ माहिती आणि जनसंपर्क अधिकारी म्हणून कॅनडा दूतावासामध्ये त्या काम करतात. या अगोदर ती सन 2010 पासून त्या तिथे काम करत आहेत. या अगोदरही त्यांनी
ब्रिटिश दूतावासामध्ये आणि अमेरिकन दूतावासामध्येही त्यांनी काम केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की एका एम्बेसीमध्ये काम करायला मिळण्याची जी संधी आहे ती संधी फार कमी लोकांना मिळत असते. आणि श्रीमती मिरजकर या 2010 सालापासून कॅनडाच्या दूतावासामध्ये त्या वरिष्ठ माहिती आणि जनसंपर्क अधिकारी म्हणून काम करत आहेत. मॅडमचं शिक्षण तसं मराठी साहित्यामध्ये त्या ग्रॅज्युएट आहेत. MA इन इंग्लिश लिटरेचर, पदव्युत्तर शिक्षण हे पाश्चात्य साहित्यामध्ये त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा इन जर्नलिझम त्यांनी भारतीय विद्या भवन न्यू दिल्ली येथून प्राप्त केलेला आहे. खरं तर ग्रंथ माझा सखा या कार्यक्रमामध्ये संयोजकांनी अत्यंत चांगले वक्ते या ठिकाणी निवडलेले आहेत. कारण मॅडमनी मराठी साहित्यातल्या जवळपास 100 ग्रंथावरती या ठिकाणी ग्रंथ यात्री नावाचे एपिसोड मॅडमनी महाराष्ट्रामध्ये चालवलेला आहे. आणि मला मॅडमचे यासाठी कौतुक करावंसं वाटतं की ही जी ग्रंथ आहेत संत ज्ञानेश्वरापासून ते अगदी अलीकडच्या नंदाखरे यांच्या ग्रंथापर्यंत एकूण 100 ग्रंथावरती ग्रंथयात्री नावाचं एक 15 ते 20 मिनिटाचं एपिसोड मराठीमध्ये अत्यंत सुरेख, मी सकाळपासून ते ऐकत आहो, आतापर्यंत मी ते ऐकत होतो, तर अत्यंत सुरेख असे ग्रंथयात्री एपिसोड मॅडमनी तयार केलेत. एवढंच नाही तर इंग्रजीमध्ये जेव्हा मी हे ऐकायला लागलो तेव्हा मला स्वर्गीय कवी दीपू चित्रे यांची आठवण झाली की त्यांनी सुद्धा संत तुकारामाचे जे काही अभंग आहेत त्यांनी ट्रान्सलेट करून ऑक्सफर्ड विद्यापीठामध्ये त्यांनी हे केलं होतं. आणि आज ज्यांचा आज बर्थ अॅनिव्हर्सरी आपण साजरी करत आहोत ते महान साहित्यिक विल्यम शेक्सपियर, ज्यांची बर्थ अॅनिव्हर्सरी, डेथ अॅनिव्हर्सरी आपण 23 एप्रिलला साजरी करतो. त्यांच्यावरती सुद्धा एक सुरेख पोएम लिहिलेली आहे की विंदा करंदीकरांनी इंग्रजीमध्ये एक छान पोएम लिहिली. कोणती तर तुकारामाच्या भेटीला, जे मराठीमध्ये ट्रान्सलेशन आहे, तुकारामाच्या भेटीला शेक्सपियर आला. म्हणजे आपलं मराठी साहित्य इतकं सुंदर साहित्य आहे ते जागतिक दर्जाच्या तोडीचं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून मॅडमनी हे सर्व एपिसोड इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून 100 मराठीतले एपिसोड आणि 100 इंग्रजीतले एपिसोड तयार करून आज या मराठी 100 पुस्तकांना जागतिक पटलावरती एक चांगला प्लॅटफॉर्म निर्माण करून देण्याचं काम मॅडमनी केलेलं आहे. या अगोदर मॅडमनी स्वयसिद्ध नावाची एक महाभारतातील 5 नायकावर आधारित त्यांनी पुस्तके लिहिलेलं आहे. ऑल द वे नावाची जी कादंबरी आहे दॅट इज बेस्ड ऑन द सायन्स फिक्शन आपण ज्याला म्हणू, पब्लिश्ड इन 2019. अत्यंत प्रसिद्ध अशी ती कादंबरी ऑल द वे होम नावाची कादंबरी मॅडमनी प्रकाशित केलेली आहे. आणि शी हॅज पब्लिश्ड 2 ऍक्ट प्ले एंटायटल्ड हॅलो कोन, हे सुद्धा 2 ऍक्ट प्ले मॅडमनी या ठिकाणी प्रकाशित केलेला आहे. तर मला असं म्हणावंसं वाटतं की जयाला नसे आवडी वाचनाची, कसा चाखेल गोडी जीवनाची, दिसा माझी काहीतरी लिहावे, प्रसंगी अखंड वाचित जावे. आणि कोणीतरी म्हटलेलं आहे की पडो पडो और जीवनभर विद्यार्थी बनकर रहो. तर हेच मला, हे जेव्हा परिचय पत्र मॅडमचं मी सकाळी वाचत होतो तेव्हा मला हे दिसून आलं की सिनियर दूतावासामध्ये काम करून सुद्धा वरिष्ठ माहिती अधिकारी म्हणजे एम्बेसीमध्ये काम करत असताना तिथल्या कामाचा जो व्याप असतो तो व्याप जर बघितला तर मला असं लक्षात येतं की मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की हे सर्व सांभाळून आपण ही वाचनाची आवड जोपासून इतरांना सुद्धा वाचनासाठी प्रवृत्त आपण करत आहात. त्याबद्दल मला फारच आपल्याबद्दलची एक आदर आपल्याबद्दल या ठिकाणी निर्माण झालेला आहे. वरिष्ठ माहिती आणि जनसंपर्क अधिकारी म्हणून या दूतावासात काम आपण करत आहात. 2010 सालापासून कॅनडामध्ये आपण काम करत आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे आपण देशातल्या लिडिंग वर्तमानपत्र, जे इंग्रजीमध्ये सर्वाधिक खपाचं जे आपण वर्तमानपत्र म्हणतो द हिंदू नावाचं, तर सिनियर सब एडिटर म्हणून आपण त्या ठिकाणी काम केलेलं आहात. टाइम्स ऑफ इंडिया या न्यूज पेपरमध्ये सुद्धा आपण सिनियर सब एडिटर म्हणून आपण काम केलेलं आहात. तर आपण खरीच यादी खूप आहे. आपलं जे वर्क एक्सपिरियन्स आहे श्रीमती अर्चना मिरजकर मॅडमचा 30 वर्षाचा आहे. या 30 वर्षापैकी त्यांनी 25 वर्ष वरिष्ठ माहिती आणि जनसंपर्क अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आम्हा प्राध्यापकांसाठी अभिमानाची बाब म्हणजे मॅडमनी लेक्चरशिप सुद्धा श्यामाप्रसाद मुखर्जी कॉलेज
जे दिल्ली विद्यापीठाच्या अंतर्गत येतं तिथंही लेक्चरशिप त्यांनी केलेली आहे. तर हे हा सर्व भाग सांभाळत असताना सिनियर मीडिया अँड कम्युनिकेशन ऑफिसर म्हणून हे काम करत असताना ही वाचनाची आवड सुद्धा लोकांमध्ये वृद्धिंगत करणं हे खूप मोठं टास्क होतं. आणि हे सर्व एपिसोड मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये आपण जवळपास 104 एपिसोड ग्रंथयात्री नावाने आपण प्रकाशित केलात. आम्हा सर्व आमच्यासारख्या वाचकांना ते आपण उपलब्ध करून दिलात, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद देतो. आणि आपण आमच्या या महाविद्यालयामध्ये ग्रंथ माझा सखा या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलात त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीनं, ग्रंथालय विभागाच्या वतीनं पुनश्च एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो आणि माझा हा परिचय या ठिकाणी थांबवतो. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद भालके सर. आपण म्हटल्याप्रमाणे खरं तर मॅडमची आता सुद्धा एक बैठक चालू होती, परंतु मॅडमनी वेळातला वेळ काढून या ठिकाणी मॅडम उपस्थित राहिलेले आहेत. पुनरपी जननम ही कादंबरी सुद्धा मॅडमची क्रमशः प्रकाशित होत आहे. तर आवाका मॅडमच्या एकंदरीत प्रशासकीय काम करत असताना साहित्याचा देखील किती मोठा आहे हे आपल्या लक्षात आलेलं असेल या परिचयातून. मी या ठिकाणी श्रीमती अर्चना मिरजकर मॅडम यांना महाविद्यालयाच्या वतीनं विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. नमस्कार. सर्वप्रथम श्री हावगी स्वामी महाविद्यालय उदगीर यांचे मी मोठ्या प्रमाणावर आभार मानते. प्राचार्य एमेकर, प्राध्यापक तंगवार, प्राध्यापक चिमोरे, प्राध्यापक काळगापुरे, आणखी इतर लोक जे बोलले त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. आणि या महाविद्यालयाचं अभिनंदनही करते, मराठी विभाग आणि लायब्ररी विभागाचा, ज्यांनी हा कार्यक्रम आज इथे प्रस्तुत केलेला आहे. कारण अशा प्रकारचं सांस्कृतिक आणि वाचन संस्कृतीला वाढलेला कार्यक्रम ही आयोजित करणं आणि त्यासाठी लागणारी सगळी व्यवस्था करणं हे फार महत्त्वाचं काम आपण आजच्या दिवशी केलेलं आहे. त्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप आभार आणि अभिनंदन. आणि या कार्यक्रमात आता संध्याकाळच्या 7:30 वाजता सुद्धा वर्किंग डे आहे, वीकडे आहे, वीकेंड नाही आहे, तरी सुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने ह्याच्यात सहभागी झाला आहात याबद्दल मी आपल्या सर्व श्रोत्यांचेही आभार मानते. खरं म्हणजे श्रोते समोर दिसत नसताना भाषण देणं हे थोडंसं कठीण असतं, कारण आपल्याला त्यांचा प्रतिसाद कळत नसतो. पण एकूणच उदगीरची सांस्कृतिक परंपरा आणि तिथली वाचन संस्कृती आता सुद्धा बऱ्याच लोकांनी सांगितलं आणि मलाही माझ्या पूर्वानुभवातून जे माहीत आहे तर ती अतिशय संपन्न अशी आहे. आणि त्यामुळे तुम्ही सगळे श्रोते हे फार चांगले आहात आणि फार वाचन संस्कृतीला तुम्ही वाहिलेले आहात, पुस्तकांविषयी तुम्हाला प्रेम आहे हे मला माहिती आहे. आणि असे प्रकारचे श्रोते लाभणं हे फार मोठं भाग्य आहे, कारण तुम्ही सगळे वाचक आहात आणि पुस्तकांविषयी, साहित्याविषयी आस्था असणारे लोक आहात. मला अनेकदा भाषण करण्याचे किंवा माझ्या ज्या दूतावासात मी जे काम करते तिथल्या कामाचा एक भाग म्हणून मला इतरांची भाषणं सुद्धा लिहिण्याचे प्रसंग येतात. मंत्री असोत किंवा राजदूत असोत किंवा इतर कोणी कॅनडाहून येणारे मोठे व्हिजिटर असोत. दरवेळी श्रोते वेगळे असतात, भाषणाचा विषय वेगळा असतो, पण पुस्तकात रमणारे, साहित्यात रमणारे, साहित्याची जाण असलेले असे श्रोते मिळणं हे फार मोठं भाग्य असतं. गीता ज्ञानेश्वरी सांगताना ज्ञानेश्वरांनी एका ठिकाणी श्रोत्यांना उद्देशून असं म्हटलं आहे की प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणून आम्ही आपुलिया स्वेच्छा बोलावे लाहो, येथही जरी सलगी करू बिहो तरी निवो केपा. म्हणजे तुम्ही श्रोते हे माझ्यासाठी, वक्त्यासाठी सुखाच्या अमृताचा जणू डोह आहात आणि म्हणून तुमच्याशी बोलायची किंवा तुमच्या पुढे वक्तव्य करण्याची संधी ही मला अतिशय आवडलेली आणि म्हणून मी माझ्या स्वेच्छेने इथे बोलत आहे. आणि असं बोलण्यात मी अगदी सलगीने तुमच्याशी जर का बोललो तर तुम्ही समजून घ्याल असं ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे आणि ते इथे उद्धृत करावं असं मला वाटतं.
कारण तुम्ही सगळे जे श्रोते आहात त्या सर्वांनाही पुस्तकांचं महत्त्व माहीत आहे, साहित्याचं महत्त्व माहीत आहे आणि म्हणूनच आज आपण इथं सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि मी असं काही फार नवीन सांगणार आहे असं नाही, आपण सगळेच हे जाणतात. पण अशा एखाद्या दिनानिमित्त, पुस्तक दिनानिमित्त सर्वांनी एकत्र येऊन पुस्तकं वाचण्याविषयी किंवा आपली ग्रंथसंपदा जपण्याविषयी, ती वृद्धिंगत करण्याविषयी एकत्र येऊन त्याविषयी परत आपल्याला जी माहिती आहेच ती पुन्हा एकदा त्याची उजळणी करणं हे फार महत्त्वाचं असतं आणि यातूनच पुढची पिढी ही घडत असते. तर मी तुम्हाला थोडंसं माझ्याविषयी सांगणार आहे, की मला ही वाचनाची गोडी, साहित्याची आवड कशी निर्माण झाली आणि अगदी लहानपणापासूनच मला आठवतंय, कळायला लागलं तेव्हापासूनच साहित्य ह्याविषयी मला अतिशय मनापासून त्याच्यामध्ये रस होता आणि तेव्हापासून सुरू झालेला हा प्रवास, साहित्याचा प्रवास हा आजतागायत चालू आहे. वाचन आहे, लेखन आहे, मुख्यतः मराठी आणि इंग्रजीमधलं आहे, क्वचित हिंदीमधलं देखील आहे. आणि माझी ही वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी अर्थात सुरुवातीला घरचं वातावरणच कारणीभूत होतं. माझे आई-वडील हे दोघंही मराठी साहित्याचे प्राध्यापक होते आणि अर्थातच आमच्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पुस्तकं होती. कोणाही व्यक्तीला वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी एक प्रकारचं आजूबाजूला एक वातावरण असावं लागतं. त्यात पुस्तकं असावे लागतात. पुस्तकांवर चर्चा करणारे लोक असावे लागतात. ती पुस्तकं वाचणारे लोक असावे लागतात. पुस्तकांची परीक्षणं वाचण्याची संधी मिळावी लागते. पुस्तकांची प्रदर्शनं बघायला मिळाल्या पाहिजेत. पुस्तकालयं असायला पाहिजेत आपल्या अवतीभोवती, म्हणजे लायब्ररी म्हणा किंवा पुस्तकांची दुकानं म्हणा. आणि अशी सगळी परिस्थिती जेव्हा निर्माण होते, जेव्हा एखादं लहान मूल इतरांना पुस्तकांबद्दल चर्चा करताना, ती पुस्तकं वाचताना, पुस्तकं हाताळताना पाहतं, त्याच्या आजूबाजूला ती पुस्तकं असतात, तेव्हा साहजिकचपणे त्या लहान मुलाच्या मनात पुस्तकांविषयी ती वाचावीत अशी एक इच्छा निर्माण होते. आणि नेमकी तीच परिस्थिती माझ्याही बाबतीत होती. घरातही पुस्तकं होती. व्यवसायाने आई-वडील प्राध्यापक असल्यामुळे घरात देखील चर्चा पुस्तकांच्या व्हायच्या. त्यांच्याकडे येणारे लोक ही साहित्यिक असायचे, लेखक असायचे, प्राध्यापक असायचे. त्यामुळे या चर्चा सहजपणे कानावर पडत गेल्या. आणि जाणीवपूर्वक देखील माझ्या आई-वडिलांनी नक्कीच प्रयत्न केले आम्हा तिघांनाही पुस्तकांची आवड निर्माण व्हावी यासाठी. मला आठवतं की आम्ही लहान असताना वाढदिवसाला भेट म्हणजे बहुतेक पुस्तकाचीच असायची आणि आमच्यात स्पर्धा असायची की ते मिळालेलं पुस्तक कोण पहिल्यांदा वाचणार. सुट्टीसाठी आम्ही दिल्लीतच आमचं शिक्षण झालं आणि सुट्टीसाठी उन्हाळ्याच्या आम्ही प्रवास करून महाराष्ट्रात यायचो, आजोळी जायचो, वडिलांच्या आईच्या घरी, काकांच्या घरी जायचो. आणि हा जो त्या काळात 24 तासाचा रेल्वेचा प्रवास असायचा. आजकालच्या सारखं इतकं विमान प्रवास तेव्हा इतका लोकप्रिय झाला नव्हता. त्यामुळे आम्ही रेल्वेने प्रवास करायचो आणि हा 24 तासाचा प्रवास मुलांनी शांत राहावं आणि प्रवास चांगला व्हावा म्हणून आम्हाला एक पुस्तक दिलं जायचं. तर त्यामुळे ते आम्हाला अतिशय आकर्षण असायचं आणि त्यामुळे आमचा प्रवासही अतिशय सुखकर असा व्हायचा. आणि आजोळी तर माझ्या अगदी आजीच्या घराच्या शेजारीच संताजी मोफत वाचनालय नावाचं एक वाचनालय होतं. जुनं पुराणं होतं, तिथं अनेक पुस्तकं होती आणि ते आम्हाला फार मोठं आकर्षण वाटायचं. आणि पुण्याला गेल्यावर पहिलं काम जे करायचं ते म्हणजे तिथं वाचनालयात जाऊन वर्गणी भरून तिथलं मेंबर व्हायचं आणि अक्षरशः रोज किंवा एक दिवस आड तिथं जाऊन नवीन पुस्तक आपल्याला लगेच तिथं तयार असतं आणि मिळतं, हे फार मोठं आकर्षण आम्हाला असायचं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रात, आता मला माहिती नाही ती प्रथा अजून आहे की नाही, पण पूर्वी मी जेव्हा शिकत होते, माझं 1ली ते 4थी हे शिक्षण सांगलीला मराठी माध्यमातून मराठी शाळेत झालेलं आहे. आणि तेव्हा 4थी आणि 7वीला राज्यस्तरीय अशी स्कॉलरशिपची परीक्षा असायची आणि माझ्या शाळेतून आम्हाला 4 मुलांना त्यांनी त्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये बसण्यासाठी प्रोत्साहन दिलं होतं आणि मी त्या राज्यस्तरीय परीक्षेत 4थीला असताना स्कॉलरशिपमध्ये आले होते. माझा काहीतरी 4था-5वा नंबर आला होता आणि ती स्कॉलरशिप मिळाल्यानंतर सुद्धा माझ्या आईवडिलांनी मला भेट म्हणून हॅन्स अँडरसनच्या परिकथांचा संच दिला होता. तर अशा वेगवेगळ्या प्रसंगांमधून मराठी साहित्याची, भारतीय साहित्याची तो ओळख झालीच. म्हणजे लहान मुलांची जी साधारण पुस्तकं असतात आपल्याकडे, अमर चित्रकथा म्हणा, चांदोबा म्हणा,
किशोर म्हणा त्याची वर्गणी असायची, या सगळ्या ह्यांची वर्गणी बहुतेक असायचीच आणि ते नवीन नवीन अंक वाचायला मिळायचे. आणि त्याचबरोबर जागतिक साहित्याची सुद्धा ओळख झाली. हॅन्स अँडरसनच्या परीकथा किंवा टार्झनचे सगळे मुळातून भाषांतर मराठीत झालेले भाग आमच्याकडे होते आणि त्यातून एक आपल्या संस्कृतीच्या बाहेरची किंवा आपल्या भौगोलिक परिस्थितीच्या बाहेरचं जग कसं असतं ह्याची सुद्धा आम्हाला ओळख होत गेली. लहानपणी आमचे खेळ सुद्धा पुस्तकांवर आधारित असायचे. म्हणजे पुस्तकांमध्ये चित्राच्या खाली एखाद्या चित्राचं कॅप्शन म्हणून म्हणा, एखाद्या कवितेचा अंश दिला असेल तर ते पूर्ण करण्याचा आम्ही खेळायचो. किंवा असं आम्हाला सांगितलं जातं, एकदा आम्हाला आई बाबा कुठेतरी फिरायला घेऊन गेले होते आणि तुम्हाला आईस्क्रीम पाहिजे का पुस्तक असं विचारलं आणि आम्ही तिघांनी अगदी एकमुखाने पुस्तकं पाहिजेत आम्हाला नवीन असं सांगितलं. तर सांगण्याचा मुद्दा हा की अशी ही आवड अगदी लहानपणापासूनच निर्माण झाली होती. आणि त्यापुढे जेव्हा आम्ही दिल्लीमध्ये आलो तेव्हा दिल्ली युनिव्हर्सिटीच्या आवारातच राहायचो आणि आसपासच आम्ही तिथं आई वडील शिकवत असल्यामुळे आणि तिथं अनेक आम्हाला संधी मिळाल्या. दिल्लीमध्ये दर वर्षाआड एक जागतिक पुस्तक प्रदर्शन लागतं आणि जगभरातून प्रकाशक आणि लेखक त्या प्रदर्शनात येतात. जगभरची पुस्तकं तिथं विकत घ्यायला उपलब्ध असतात. आणि त्याचप्रमाणे दिल्ली विद्यापीठात सुद्धा दरवर्षी पुस्तकांचं प्रदर्शन भरायचं. विशेषतः रशियन पुस्तकं, त्या काळात रशियातून बरेच विद्यार्थी दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये शिकण्यासाठी यायचे आणि तसंच रशियन पुस्तकांचं पण तिथं प्रदर्शन भरायचं. एनबीटीच्या पुस्तकांचं प्रदर्शन असायचं. तर या सगळ्यामधून आम्हाला साहित्याची ओळख होत गेली. पुण्याला गेल्यानंतर पुस्तकं खरेदी करणं असायचं, फास्टर प्रणीचे भाग घेणे असायचं. तर ही अशी वय घडत असताना, नवीन नवीन जगाची ओळख असताना या लहान मुलांच्या पुस्तकातून आमच्या वाचनाची आवड सुरुवात झाली. आणि मग थोडं मोठं झाल्यानंतर घरामध्ये अनेक अंक यायचे. अतिशय दर्जेदार असे साहित्यिक अंक तेव्हा निघायचे. सत्यकथा होती, ललितचा अंक यायचा, माणूस नावाचं साप्ताहिक होतं, दिवाळी अंक यायचे. ह्याच्यातून बरंच वाचन घडत गेलं आणि नंतर काय बऱ्याच लेखकांची ओळख झाली. गोनी दांडेकरांच्या कादंबऱ्या वाचल्या, श्रीनिवास कुलकर्णींचं लेखन वाचलं, हरिनारायण आपट्यांची पुस्तकं वाचली. त्या काळात मराठी पुस्तकं मिळण्याचं ठिकाण म्हणजे साहित्य अकादमीची लायब्ररी होती आणि एक सेंट्रल लायब्ररी होती, तीही सरकारी आहे आणि तिथं फार मोठा मराठी पुस्तकांचा संचय आहे. आणि तिथं जाऊन सुट्टी पडली की जायचं आणि पुस्तकं आणायची आणि वाचायची, हा एक आमचा छंद असायचा. शाळेची लायब्ररी सुद्धा बरीच संपन्न होती. अर्थात तिथे मराठी पुस्तकं नसायची पण इंग्रजी पुस्तकं असायची आणि तेव्हा तिथल्या पुस्तकांमधूनच एनिट ब्लिटन, नॅन्सी ड्र्यू, थॉमस हार्डी, पुढे पुढे जरा आणखी मोठं झाल्यानंतर जेन ऑस्टिन, शर्लेट ब्रांते, एमिली ब्रांते, चार्ल्स डिकन्स असे कितीतरी इंग्रजी साहित्यिक तेव्हा वाचनात आले आणि ती वाचनाची आवड मग वाढतच गेली. नुसतं काही साहित्यिक असंच नव्हे तर बरंच काही लिखाण वाचलं. मग त्याच्यात वैचारिक होतं, तत्वज्ञानात्मक पुस्तकं वाचली, ऐतिहासिक पुस्तकं, इतिहासाची पुस्तकं वाचली, शास्त्रीय पुस्तकं देखील बरीच वाचली. विशेषतः मला खगोलशास्त्रामध्ये अतिशय रस होता आणि बरीच अशी अगदी ज्याला आपण कटिंग एज सायन्स म्हणतो, म्हणजे नवीन नवीन शोध एखाद्या क्षेत्रात जे होत आहेत तर ते शोध अतिशय सोपे करून सामान्य माणसापर्यंत पोहोचवणारे अतिशय उत्तम लेखक इंग्रजी भाषेमध्ये आहेत. ब्रायन ग्रीन म्हणा, कार्ल सगान म्हणा किंवा मिचिओ काकू आहेत, रॉजर पेनरोज आहेत. या सर्वांनी अतिशय, रिचर्ड डॉकिन आहेत जेनेटिक्सच्या क्षेत्रामध्ये, अतिशय सुंदर पुस्तकं लिहिलेली आहेत. आणि ही सगळी म्हणजे साहित्यिक पुस्तकं तर वाचनात येतच होती पण ही अशी वैचारिक पुस्तकं सुद्धा अगदी लहानपणापासून मी वाचलेली आहेत. तर अशा प्रकारे वाचनाची आवड विकसित होतच होती आणि अनेक पुस्तकं वाचतच होते मी. आणि याच दरम्यान मला वाटतं त्या काळात कॉलेजांमध्ये शिकत होते आणि एक दिवस मला अचानक एक भाषांतर करण्याची संधी मिळाली. त्याचं असं झालं की माझे वडील निशिकांत मिरजकर हे देखील दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापक होते आणि ते एका दिवाळी अंकासाठी काही कथांचा एक संच संपादित करत होते आणि या कथा भारतातील इतर भाषांमधल्या कथा लेखकांच्या होत्या आणि त्या इंग्रजी किंवा हिंदीमध्ये ऑलरेडी आधीच त्यांचं भाषांतर झालं होतं आणि त्या
मधून ते मराठीत त्या आणायच्या होत्या. आणि मला वाटतं काहीतरी 5-7 कथांचं असं काहीतरी ते एक संकुल त्या दिवाळी अंकामध्ये ते येणार होतं आणि त्याचं संपादन ते करत असताना त्यांनी कथा निवडल्या होत्या आणि वेगवेगळ्या भाषांतरकारांना त्या कथा त्यांनी वाटल्या होत्या. त्याचं भाषांतर करून आणि मग त्याचं संपादन करून त्याचं संपादकीय त्यांना लिहायचं होतं. आणि आयत्या वेळेला एका भाषांतरकारांनी त्यांच्याकडे काही काही अडचण आली आणि त्यांनी आधी कबूल केलं होतं, पण त्यांनी नंतर त्याच्यातून माघार घेतली आणि त्यांनी सांगितलं की मी काय दिलेल्या ठराविक वेळात या कथेचं भाषांतर करू शकणार नाही. आणि मला वाटतं ते बाकीचं सगळं ठरलेलं असल्यामुळे आयत्या वेळेला आता ही कथा कमी झाली, आता ही कोण करणार असं वाटून माझ्या वडिलांनी मला विचारलं की तू ही कथा भाषांतरित करशील का? ती हिंदीत भाषांतरित झालेलीच होती आणि हिंदीतून त्याचं मराठीमध्ये करायचं होतं. आणि मी आनंदानं हो म्हटलं त्यांना की मी करून बघते. आणि ती कथा मी त्यावेळेला त्या अंकासाठी भाषांतरित केली आणि ती करताना मला अतिशय आनंद झाला. म्हणजे ते एक एक प्रकारचं आव्हान वाटलं मला की एका भाषेतून त्या लेखकाला मुळात त्या कथेमध्ये काय सांगायचंय, त्या लेखकाच्या मानसिकतेत भाषांतरकाराला जावं लागतं आणि आपल्या भाषेमध्ये ते तितक्याच ताकदीनं परत व्यक्त करावं लागतं. आणि हे जे आव्हान असतं ते मला अतिशय छान वाटलं आणि ती कथा भाषांतर केल्यानंतर मला कथांची भाषांतर करण्याचा काही दिवस छंदच लागला. तर आमच्याकडे साहित्य अकादमी त्यांची मासिकं असतात. इंडियन लिटरेचर हे ते इंग्रजीमध्ये छापतात आणि समकालीन भारतीय साहित्य हे हिंदीमध्ये छापतात. आणि भारतातल्या अनेक लेखकांचं साहित्य त्याच्यामध्ये असतं आणि ते भाषांतरित केलेलं असतं. त्याच्यावर समीक्षात्मक देखील असतं. तर हे दोन्ही अंक आमच्याकडे नियमितपणे यायचे आणि त्याच्यामध्ये भारतातल्या अनेक लेखकांच्या कथा भाषांतरित इंग्रजी किंवा हिंदीमध्ये झालेल्या असायच्या. तर त्यातल्या आवडतील त्या कथा घेऊन मी त्यांचं भाषांतर मराठीमध्ये करायला लागले. आणि अशा जवळजवळ 25-30 कथा मी भाषांतरित केल्या. आणि मग त्यानंतर माझ्या वडिलांनी वाटलं की ते चांगलं भाषांतर झालेलं आहे, तर याचं पुस्तक व्हायला हवं, कारण हे आपल्या मराठी वाचकांना हे साहित्य उपलब्ध होईल. आणि मग ते आम्ही महाराष्ट्रात गेल्यानंतर प्रकाशकांना भेटलो आणि ती कल्पना सादर केली आणि सोलापूरच्या सुविद्या प्रकाशनाने त्या कथांची 2 पुस्तकं केली. मातीची माणसे आणि नदीकाठी वाळवंटी नावाचं. तर ही दोन्ही पुस्तकांमध्ये भारतातल्या विविध भाषातील कथांचं मराठी भाषांतर आपल्याला पाहायला मिळतं. आणि अशी माझी ती लेखनाची एक प्रकारे सुरुवात झाली. कारण भाषांतर हे सुद्धा एक प्रकारचं पुनर्लेखन असतं, ती पुनर्निर्मिती असते. आणि आपल्याला भाषांतर जमतं तर मग आपल्याला आणि एकूणच वाचन खूप असल्यामुळे कल्पनाशक्ती बरीच कार्यरत होती आणि मनात खूप विचार यायचे आणि आपणही काही लिहावं अशी एक मनानं इच्छा निर्माण झाली आणि त्यामुळे मी कथालेखनाला सुरुवात केली. माझी भूक, 4 दिवसांचा पसारा, आवर्तन अशासारख्या कथा काही दिवाळी अंकांमधनं प्रसिद्ध झाल्या. त्यानंतर एकदा आम्ही हिमाचल प्रदेशमध्ये मनालीला गेलो होतो आणि जुनं मनाली गाव जे आहे तिथे हिडिंबेचं एक देऊळ आहे आणि अतिशय सुंदर परिसर आहे तो. असा राखीव वन आहे आणि त्याच्यामध्ये ते देऊळ आहे. आता हिडिंबेला आपण राक्षसीण वगैरे म्हणतो, पण तिथले स्थानिक लोक तिची पूजा करतात आणि त्या मंदिरात जाऊन आल्यानंतर मला ते अतिशय आवडलं. आणि आम्ही जेव्हा तिथे राहत होतो मनालीमध्ये, तेव्हा ती बियास नदी जी आहे त्या नदीच्या काठावरच ते गेस्ट हाऊस होतं, तिथे राहत होतो. आणि त्या भेटीतून तिथे जे पर्यटनासाठी मी गेले होते त्याच्यातून मला बियासच्या काठावर ही कथा सुचली आणि ही हिडिंबेवरच आधारित कथा आहे. आणि ती सुद्धा मी लिहून एका दिवाळी अंकाला पाठवली आणि त्याच्यात ती प्रसिद्ध झाली आणि ती अतिशय लोकांना आवडली. आणि त्यानंतर मग अशी एक मनात कल्पना आली की आपण महाभारतातील अशा काही स्त्रिया ज्यांनी स्वतः निर्णय घेतले, एक प्रकारे त्या काळची जी परिस्थिती होती त्याच्या विरुद्ध एक बंड पुकारलं आणि एक पुढाकार घेऊन स्वतःच्या आयुष्याची दिशा बदलली, अशा काही स्त्रिया. आता पूर्वी जे महाभारत सिरियल लागायची, 2-3 सिरियल्स झाल्या, त्यापैकी एखाद्या सिरियलमध्ये कृष्ण रुक्मिणी विवाहाचा प्रसंग होता आणि त्या सिरियल मधला तो एपिसोड बघून मला तो काय फारसा आवडला नाही की हे काय काहीतरीच दाखवलंय. म्हणजे ती रुक्मिणी जी विदर्भाची आपली राजकन्या होती, तिनं एवढ्या लांबून 1200 किलोमीटरच्या द्वारकेवरून कृष्णाला बोलावलं तिच्या लग्न ठरलेलं
आहे म्हटल्यावर. आणि एवढं तिचं टायमिंग आणि एवढं प्लॅनिंग तिचं चांगलं होतं, की अगदी बरोबर आदल्या दिवशी येऊन त्यानं तिला तो तिथून घेऊन गेला. तर हे वाटून मी मग रुक्मिणीवर कथा लिहिली आणि मग इतर अशा नायिका महाभारतातल्या ज्या मला भावल्या होत्या त्यांच्यावर मी कथा लिहिल्या आणि त्या कथांचं संकलन म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे स्वयंसिद्ध हे पुस्तक पुण्यातील मनोविकास प्रकाशनाने प्रसिद्ध केलं. तर अशी ही वाचनाची आणि त्यानंतर पाठोपाठ लेखनाची आवड निर्माण होत गेली. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं की मला खगोलशास्त्रात खूप रस आहे आणि खऱ्या शास्त्रज्ञांची खगोलशास्त्रीय पुस्तकं मी खूप वाचत असे आणि त्यातून एक संपूर्ण भौतिक जग कसं आहे, मानवी जाणीवांच्या पलीकडचं वास्तव आपल्याला जे आपल्या ज्ञानेंद्रियातनं जे समजतं त्या पलीकडे जाणारं जे आपल्याला समजत नाही ते विश्व कसं आहे हे जाणून घेण्याच्या एक इच्छेमुळे मनात एक विश्वाची पार्श्वभूमी तयार झाली होती आणि त्यावरून मला एक विज्ञान कथा, दीर्घ विज्ञान कथा सुचली आणि त्याचं ऑल द वे होम या इंग्रजी कादंबरीमध्ये रूपांतर झालं. मी सगळं हे जे शास्त्रीय वाचन आहे ते मुळात इंग्रजीमधून केलं असल्यामुळे माझं शिक्षण पुढचं सगळं इंग्रजीत झालेलं असल्यामुळे कदाचित मला ती इंग्रजीतूनच सुचली असेल आणि म्हणून मी ती कादंबरी पहिल्यांदा इंग्रजीत लिहिली. 2019 साली ती प्रकाशित झाली होती आणि आता ती क्रमशः त्याचं मराठी भाषांतर पुनरपी जननम नावाने अंतर्नाद या मासिकात प्रकाशित होत आहे. तर ही अशी जी वाचनाची लेखनाची आवड आहे ती कधीही पूर्ण होणारी नसते. एकदा जर का तुम्हाला वाचनाची आवड तर अक्षरशः त्या वाचनाला काही अंतच नाही, कारण जगात खूप पुस्तकं आहेत. लेखनासाठी वेळ द्यावा लागतो, मन एकाग्र करावं लागतं. लिहिण्यासारखं मनात खूप असू शकतं पण ते मनाला आणि एकूणच तुमच्या जीवनाला थोडंफार तरी स्थैर्य लागतं की तुम्ही बसून एका ठिकाणी ते एकटाकी लेखन करू शकाल. पण वाचनाला तेही बंधन नसतं. वाचन तुम्ही कधीही करू शकता, कुठेही करू शकता, थोड्या थोड्या तुकड्यांनी का असेना पण करू शकता. बसमध्ये किंवा मेट्रोमध्ये करू शकता, घरकाम करताना करू शकता, स्वयंपाक करताना करू शकता. पण वाचन हे अगदी जर का तुम्हाला त्याची खरोखरच आवड असेल तर त्याच्यावर फारशी बंधनं येत नाहीत, आपण कुठेही करू शकतो. आता कशाला वाचायचं हा एक प्रश्न पडू शकतो. आजकाल आपल्याकडे वेळ घालवण्याची, पूर्वीच्या काळी एक असं होतं की आपल्याला वेळ आपला चांगला जावा म्हणून लोक वाचत असत. आता आपल्याला वेळ प्रत्येकालाच कमी पडतो. तुम्ही कोणत्याही व्यवसायात असा किंवा व्यवसाय करत नसून घर सांभाळत असा किंवा विद्यार्थी असा, कोणीही व्यक्ती असेल तरी आजकालच्या आयुष्यात इतकी व्यवधानं आहेत. शिवाय आपण आपल्या गावाबाहेर जातो, आपले नातेवाईक आणि मित्रपरिवार लांबवर असतो, त्यांच्याशी फोनवर संभाषण होतं, आपण प्रवास करतो, एका ठिकाणी आपण राहत नाही. आपले एकूण आपल्या जीवनाचे जे विविध तुकडे असतात ते असे व्यापक झालेले असतात आणि त्यामुळे प्रत्येकाच्या कडे वेळ हा अतिशय मर्यादित असतो. मग त्या मर्यादित वेळेमध्ये आपल्याला जर का इतकी व्यवधानं असेल तर त्याच्यामध्ये आणखी आपण थोडा वेळ हा वाचनासाठी काढायला जर म्हणत असू तर ते का वाचावं आपण? तर वाचनाचे शास्त्रज्ञांनी सांगितलेले अनेक फायदे आहेत. वाचन हा एक प्रकारे मेंदूचा व्यायाम आहे. जसं आपल्याला आता पूर्ण माहित झालंय की शरीराला व्यायामाची अत्यंत गरज असते आणि तशीच मेंदूला सुद्धा व्यायामाची गरज असते. आणि मेंदूचा व्यायाम कसा होईल तर वाचनानं हा उत्तम व्यायाम होतो. कारण वाचताना आपली स्मरणशक्ती परिपक्व होत जाते, ती चांगली होत जाते. वाचन करणं म्हणजे आपल्या मेंदूला सुसंगती लावता यायला हवी. जर का तुम्ही एखादं पुस्तक वाचत असाल, मग ते कथा कादंबरी असो किंवा वैचारिक असो किंवा कोणतंही पुस्तक असो, जर तुम्हाला एका वाक्यापासून दुसऱ्या वाक्यापर्यंत, एका परिच्छेदापासून दुसऱ्या परिच्छेदापर्यंत, एका प्रकरणापासून दुसऱ्या प्रकरणापर्यंत जाताना जर का ती सुसंगती लावता नाही आली तर तुम्हाला त्या वाचनातून काही मिळणार नाही, त्या पुस्तकाचा अर्थ लक्षात येणार नाही. त्यामुळे जसजसं आपण वाचन करत जातो तेव्हा आपोआपच ही जी आपल्या मेंदूची क्षमता आहे सुसंगती लावण्याची, ही वाढत जाते. शब्दांचे अर्थ कळत जातात. नवीन नवीन जितकं तुम्ही वाचाल तितके नवीन शब्द तुम्हाला कळतात, त्यांचे अर्थ कळतात आणि त्या शब्दांच्या अर्थामागचे विविध पदर उलगडण्याचं देखील सामर्थ्य आपल्या मेंदूला हळूहळू मिळत जातं. तर अशा प्रकारे आपल्या मेंदूचा व्यायाम होतो वाचन करताना. याही पुढे जाऊन आपल्याला वाचनाने एक मन एकाग्र करण्याची शक्ती लागते.
जर तुमचं मन एकाग्र होत नसेल तर तुम्ही वाचू नाही शकत. आजकाल आपण मोबाईलवर बघतो. मोबाईलवर आपल्याला सोशल मीडियावर असताना फारसं मन एकाग्र करण्याची आवश्यकता नसते. आपण नुसतं स्वाईप करत जातो, रील मागून रील बघत जातो. त्याच्यामध्ये फारसं एकाग्र चित्त करण्याची आवश्यकता नसते. पण वाचनात ती आवश्यकता असते. आणि ती जी क्षमता आहे आपल्या मेंदूची लक्ष केंद्रित करण्याची, ती वाचनाने वाढते. दुसरी म्हणजे शब्दसंपदा वाढते, हे आपण पहिल्यांदाच पाहिलं. पण त्याचबरोबर लेखनाचे जे वेगळे वेगळे प्रकार असतात किंवा शैली असतात, त्या आपल्याला वाचनाने समजतात. तुम्ही जितकं चौफेर वाचन कराल तितक्या प्रकारचं तुम्हाला लेखकांची शैली, ते लिहिण्याचे प्रकार, साहित्याचे प्रकार हे आपल्याला समजत जातात आणि त्याच्यातूनच पुढं कसं लिहावं हे कळतं. म्हणजे तुम्हाला काय अगदी लेखकच व्हायला हवं असं नाही, पण आजकाल आपल्याला कितीतरी गोष्टी, साधं ईमेल लिहिण्याचं सुद्धा, जर तुम्ही उत्तम वाचक असाल तर तुम्ही उत्तम कम्युनिकेटर, म्हणजे दुसऱ्याशी संपर्क साधण्याची जी कला असते ती देखील आपली वाचनाने समृद्ध होत जाते. अर्थात इतरही अनेक फायदे आहेत वाचनाने. शांत झोप मिळते, फारसं आपलं मन भरकटत नाही, एक विचारांची आपल्याला सुसूत्रता वाचनाने येते. नाहीतर आपलं मन बऱ्याचदा, विशेषतः आपल्या मनावर जर काही ताण असेल किंवा फार स्क्रीनकडे बघितल्यामुळे आपल्या डोळ्यांना, मेंदूला जर का शीण आला असेल, त्या स्क्रीनमधनं येणारा प्रकाश सुद्धा आपल्यावर प्रभावित करतो. आपल्या शरीरावर त्याचा वाईट प्रभाव पडत असतो. पण पुस्तक वाचल्यानं तसं होत नाही आणि त्यामुळे एक प्रकारची वाचनाने आपल्याला विश्रांती मिळते. जर का तुम्हाला झोप यायला जर का त्रास होत असेल तर झोपण्यापूर्वी 10 मिनिटं का असेना, एखादं पान का असेना पुस्तकाचं वाचण्याची जर का आपण सवय लागली तर आपलं मन मग त्याप्रमाणे एकाग्र होतं आणि हळूहळू ते मन शांत होऊन आपल्याला झोप लागू शकते. मनाची करमणूक होते. नवीन नवीन गोष्टी वाचल्याने, प्रवास वर्णन म्हणा, आत्मचरित्र असेल किंवा शास्त्रीय एखादं लेख असेल, जे काय असेल, वाचनामुळे आपल्याला अर्थातच मनाला एक प्रकारची करमणूक मिळते, विरंगुळा मिळतो. आजकाल एक असंही झालेलं आहे आजकालच्या संस्कृतीमध्ये की विरंगुळा किंवा करमणूक, किंवा जर का तुम्हाला नुसते मजा करायची असेल, एन्जॉय करायचं असेल तर पार्ट्या करणं, अशी एक समजूत प्रसारित होताना आपल्याला दिसून येतं. आणि जर तुम्ही वाचक असाल तर तुम्ही लोकांना हे दाखवू शकता की पार्ट्या करणं काही वाईट नाही, पण मजा करणं किंवा एन्जॉय करणं म्हणजे नुसतं पार्ट्या करणं हे समीकरण नाहीये. तर एन्जॉय करणं, आयुष्याचा उपभोग घेणं, आयुष्याचा आनंद घेणं, ह्याचे अनेक प्रकार असू शकतात आणि त्यामध्ये वाचन हे अतिशय उच्च प्रकारची करमणूक आहे. कारण त्याच्यातून आपल्याला बरंच काही मिळतं आणि आपलं ज्ञान त्याच्यानं वाढतं, समृद्ध होतं, आपलं व्यक्तिमत्व त्यातून समृद्ध होतं आणि त्यामुळे हे अतिशय उत्तम साधन आहे करमणूक करण्याचं. आणि या साधनाला फारसा खर्च येत नाही, दुसऱ्या इतर कोणाची आवश्यकता नसते. तुमचा मूड कसाही असो किंवा तुमच्या मनावर काहीही तुमच्या मनात चाललेलं असो, पण तुम्हाला कुठलं ना कुठलं पुस्तक तर मिळू शकतं, हाताशी असतं आणि ते तुम्ही वाचू शकता. आणि त्याच्या बदल्यात, या वाचनाची आवड आपण निर्माण केल्याच्या बदल्यात आपल्याला ज्ञान मिळतं, आपलं क्षितिज विस्तारतं, आपल्या बुद्धीचा विकास होतो, आपल्याकडे बहुश्रुतपणा येतो. तुम्हाला जर का तुम्ही वाचक असाल तर कधीही, कुठेही, कोणत्याही स्तरावरील व्यक्तीशी संभाषण करण्यात अडचण येणार नाही. काय बोलावं हे समजत नाही अशी अवस्था होणारच नाही. सध्या काय वाचताय हा साधा प्रश्न तुम्ही समोरच्याला विचारू शकता किंवा स्वतः काय वाचताय ते सांगू शकता. या पलीकडे जाऊन मी तर असं म्हणेन की पुस्तक आपल्याला प्रेरणा देतात, स्फूर्ती देतात, आपला आत्मविश्वास वाढवतात. साहित्य जर का आपण वाचत असू तर त्याच्यामध्ये आपल्याला नायक नायिकांवर आलेली आपण संकट वाचतो किंवा आत्मचरित्रात आपण यशस्वी लोकांनी अडचणींवर, त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींवर कशी मात केली हे वाचतो, ऐतिहासिक व्यक्तींविषयी वाचतो. तेव्हा आपल्यावर देखील ते संस्कार होतात, आपल्याला देखील संकटांवर मात करण्याची स्फूर्ती मिळते आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये हार न मानण्याची शिकवण आपल्याला या पुस्तकांमधून मिळू शकते. आणि त्याही पेक्षा अत्यंत महत्वाचं एक गुण वाचकाच्या मध्ये निर्माण होतो, तो म्हणजे स्वतःला दुसऱ्याच्या परिस्थितीत कल्पण्याचं जे कसब असतं ते आपल्याला वाचनानं मिळतं. एक प्रकारे त्याला आपण सहानुभूती म्हणू किंवा दुसऱ्याची परिस्थिती समजून घेण्याची क्षमता म्हणू.
बहुतेक वेळा काय होतं, की आपण एक मार्गी विचार करत असतो. म्हणजे त्याला एक लिनियर विचार करण्याची पद्धती मानलं जातं. म्हणजे एक काहीतरी आपल्या मनात विचार होतो किंवा एखादी घटना घडते किंवा एखादं काहीतरी आपल्याला वृत्त समजतं आणि त्याच्यावरून आपल्याला एक विचारांची साखळी एक तयार होते आणि त्याला लिनियर थिंकिंग म्हणतात. पण वाचनामुळे आपल्याला बहुमार्गी विचार करण्याची पद्धती आपल्याला सवय लागते. त्याला लॅटरल थिंकिंग म्हणतात. म्हणजे एखाद्या ठराविक पठडीतनं विचार जाण्यापेक्षा ही शक्यता आहे, ही दुसरी ही शक्यता आहे किंवा असं करून बघता येईल. हे जे बहुआयामी विचार आपल्या मनात येऊ शकतात, ती जी आपल्या मेंदूची क्षमता असते, ती वाचनानं समृद्ध होते. आपण आपल्याला बऱ्याचदा आपण एखादा गोष्ट, कथा, कादंबरी वाचतो, तेव्हा आपण नायक नायिकांच्या पात्रांच्या जागी आपण स्वतःला कल्पतो. कारण वाचन हे सुद्धा एक सहनिर्मिती असते. लिहिणाऱ्याने जे काही लिहिलं असतं लेखकाने, ते जेव्हा वाचक वाचतो तेव्हा ते समजून घेतल्यानंतर त्या प्रसंगांची, त्या कथानकाची आपल्या मनामध्ये पुनर्निर्मिती होत असते आणि त्याच्यामध्ये आपण आपल्या स्वतःला आपण त्यांच्या जागी कल्पून ती पुनर्निर्मिती होते आणि त्यामुळे आपल्या स्वतःच्या परिपेक्षाच्या बाहेर पडून विचार करण्याची क्षमता आपली वाढत जाते. त्याचप्रमाणे जर का तुम्ही वाचक असाल तर दुसऱ्यांना आदर्श घालून देता येतं. विशेषतः तरुण पिढीला, लहान मुलांना वाचन हे किती चांगलं आहे आणि वाचनाने माणूस किती सुसंस्कृत होतो याचं एक उदाहरण आपण घालून देऊ शकतो. आता माणूस हा असा एकमेव प्राणी आहे की ज्याच्यामध्ये स्मृती ही बहुतांश प्रमाणात जशीच्या तशी तो आठवू शकतो. म्हणजे अनुभव तर सगळेच घेतात, सगळे प्राणी अनुभवातून जातात, माणूसही जातो. पण अनुभवामधून प्राण्यांचं कंडिशनिंग होतं. म्हणजे अनुभवातून तेही शिकतात, पण ते ऑटोमॅटिक असतं. कंडिशनिंग होऊन जातं त्यांचं, की त्यांना अरे असं झालं की असं, हे ऑटोमॅटिक कंडिशनिंग त्यांच्या मनात होतं. पण माणसामध्ये काय होतं, माणूस ते आठवतो की असं असं झालं होतं मला आणि त्याच्यातून मी हे शिकलो. हे जे आठवण्याची, तो अनुभव पुन्हा घेण्याची किंवा ती स्मृती पडताळून पाहून त्याच्यातून धडा शिकण्याची जी क्षमता आहे ही केवळ माणसामध्ये आहे. आणि त्याही पुढची पायरी म्हणजे तो केवळ स्वतःच्या अनुभवातून शिकतो असं नव्हे, तर दुसऱ्यांच्या अनुभवातून देखील शिकतो. आणि यातूनच गोष्टींचा उदय झाला. आपल्याला माहिती आहे की अगदी प्रागैतिहासिक मानवापासून ही गोष्टी सांगण्याची एक कला म्हणा किंवा एक आवड म्हणा, जी गुहांमधील भित्तिचित्र आहेत त्यातून देखील माणूस कदाचित गोष्टच सांगत होता. आणि शिकारीच्या निमित्ताने काढलेली ही भित्तिचित्र किंवा आख्यायिका, दंतकथा, महाकाव्य, पुराण, गीत या सगळ्या मौखिक परंपरेचं आधुनिक रूप म्हणजेच साहित्य आहे. तर त्यामुळे ही जी एक कला आहे माणसाला अवगत झालेली, गोष्ट सांगणं आणि गोष्ट ऐकणं आणि ती परत तो जो काय अनुभव असेल, जी काय कथा असेल ती मनात साठवणं आणि त्याचा पुन्हा अनुभव घेऊन आपल्या आयुष्यात त्याचा उपयोग करणं, या निसर्गाने मानवाला दिलेल्या देणगीचा पुरेपूर वापर करून आपण आपलं व्यक्तिमत्व या वाचनाद्वारे समृद्ध करून घ्यावं असं मला वाटतं. आता बरेच जण, मी जेव्हा असा वाचनाचा पुरस्कार करते, साहित्याचा, पुस्तकांचा पुरस्कार करते, तेव्हा बऱ्याच लोकांकडनं बरंच विविध अनुभव ऐकायला मिळतात. एकदा एक जण मला म्हणाला की मला हे कथा, कादंबऱ्या वगैरे वाचायला आवडत नाही, कारण त्यात जे लिहिलेलं असतं ते कुठं खरं असतं. मग असलं काल्पनिक वर्णन वाचून काय उपयोग? तर त्याच्यावर मला असं म्हणावंसं वाटतं की साहित्य हे काही झालं तरी अनुभवातूनच उतरतं. फ्रान्सिस बेकन यांनी म्हटलं आहे की ट्रुथ इज सो हार्ड टू टेल, इट समटाइम्स नीड्स फिक्शन टू मेक इट प्लॉजिबल. म्हणजे सत्य हे कधी कधी इतकं विदारक असतं की ते सांगणंही कठीण असतं जसंच्या तसं. पण तेच सत्य जेव्हा तुम्ही एखाद्या कथेच्या द्वारे सांगता, साहित्याच्या द्वारे सांगता, तेव्हा ते ऐकणाऱ्यालाही ते अवगत करणं, ते आत्मसात करणं सोपं जातं आणि सांगणाऱ्यालाही सांगणं सोपं जातं. गोष्टीतून हे सांगतायत. उदाहरण द्यायचं झालं तर आपण शहरात राहणाऱ्या बऱ्याच लोकांनी, सगळ्याच लोकांनी झोपडपट्ट्या बघितलेल्या असतात. पण जेव्हा आपण जयवंत दळवींची चक्र ही कादंबरी वाचतो किंवा बाबूराव बागुलांचं मरण स्वस्थ होत आहे हे पुस्तक वाचतो,
ते वाचल्यानंतरच आपल्याला तिथल्या जीवनाचं जे विदारक सत्य असतं ते जाणवतं, एरवी जाणवत नाही. तसंच एकदा एक जण मला म्हणाला की मला काही ना फार जड असं वाचायला नको, काहीतरी हलकं फुलकं असलं की बास, उगीच मनाला त्रास नको, काहीतरी थोडंसं करमणुकीचं असं, एवढंच मी वाचतो, या पलीकडे मी वाचत नाही. पण असा विचार करणं माझ्या मते चुकीचं आहे. कारण तुम्ही जर का तेच त्याच प्रकारचं एकाच प्रकारचं साहित्य जर वाचत राहिलात, तर मगाशी मी जे सांगितले वाचनाचे जे फायदे आहेत ते सगळे तुम्हाला मिळणार नाही. सोशल मीडियामध्ये यासाठी एक टर्म आहे, त्याला इको चेंबर असं म्हणतात. म्हणजे तुम्ही सोशल मीडियावर असता, फेसबुकवर असता, ट्विटरवर असता, व्हॉट्सअपमध्ये असता. त्याच्यात तुम्ही कुणाचे पोस्ट बघता, कुणाच्या वाचता, जे तुम्हाला लोक आवडतात, नातेवाईक म्हणा, मैत्रिणी म्हणा, किंवा असे लोक जे तुम्हाला जे वाटतं, तुमचे जे विचार असतील, तुमची जी मतं असतील, त्याचप्रमाणे जे पोस्ट करतात ते लोक तुम्हाला आवडतात, त्यांना तुम्ही फॉलो करता. आणि त्याच्यामुळे काय होतं, एकाच प्रकारचे विचार तुमच्या समोर येतात आणि त्याला इको चेंबर म्हणतात. आणि साहित्याच्या बाबतीत सुद्धा, वाचनाच्या बाबतीत सुद्धा तेच होऊ शकतं. त्यामुळे मी तर असं म्हणेन की अतिशय वेगळ्या वेगळ्या प्रकारचं वाचा, वेगळ्या वेगळ्या भाषांमधलं वाचा, जितक्या प्रकारचं, जितक्या फॉर्म्स मधलं, म्हणजे नाटक म्हणा, कादंबरी म्हणा, कथा म्हणा, कविता म्हणा, सगळ्या प्रकारचं लेखन वाचा, विविध साहित्यकारांचं लेखन वाचा, जुन्या लेखकांचं वाचा, नवीन लेखकांचं वाचा, मराठीतलं तर वाचाच वाचा, मराठी बाहेरचंही वाचा. कित्येकदा असं होतं की आपल्याला मराठीमध्ये साहित्याची इतकी समृद्ध परंपरा आहे. 11व्या शतकापासून 11व्या शतकातलं सर्वात पहिल्यांदा उपलब्ध असलेलं मराठी पुस्तक पहिलं हे लीळाचरित्र मानलं जातं. पण अर्थात तो इतका समृद्ध ग्रंथ आहे की त्याही पूर्वी साहित्यिक परंपरा निश्चितच आपल्याकडे असणार, फक्त ती आपल्याकडे उपलब्ध नाहीये. पण लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, संत साहित्य यापासून सुरुवात झालेलं आपलं मराठी साहित्य आज 21व्या शतकातही अतिशय प्रगल्भ आहे. आणि ही जी अत्यंत संपन्न अशी साहित्याची आपली परंपरा आहे, त्याची ओळख प्रत्येक मराठी माणसाला असणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि निदान जे अतिशय उत्तम अशी पुस्तकं ठरलेली आहे या संपूर्ण साहित्याच्या प्रवासात, किंवा जे मैलाचे दगड ठरले आहेत, अशा निदान 100 पुस्तकांची आपल्याला ओळख पाहिजे. ती 100 पुस्तकं आपण वाचली पाहिजेत. अर्थात अनेक अशी पुस्तकं आहेत, पण त्यातनं जर का 100 निवडायची झाली तर तशी ती निवडून प्रत्येक पुस्तकावर 10 ते 15 मिनिटांचा एक एपिसोड अशी जी मालिका तयार मी केली, मगाशी माझ्या परिचयामध्ये सांगितलं, त्याचं नाव ग्रंथयात्रा असं आहे. युट्यूबवरती उपलब्ध आहे. तुम्ही जर युट्यूबवर जाऊन ग्रंथयात्रा म्हणून शोधलं तर ती मालिका तुम्हाला सापडेल. आतापर्यंत 102 पुस्तकांवर मी हे एपिसोड केलेले आहे आणि प्रत्येक एपिसोड हा मराठीचाही आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे इंग्रजीतही आहे, की जे अमराठी लोक आहेत किंवा बाहेर स्थायिक झालेले लोक आहेत, ज्यांना एवढं मराठी आता येत नाही, त्यांच्यासाठी ह्या मराठी साहित्याची ओळख ही इंग्रजीमध्येही करून दिलेली आहे. तर ही मराठी साहित्य तर आपल्या सर्वांना माहिती पाहिजेच, पण मराठीच्या बाहेर जाऊनही जर तुम्हाला इतर भाषा अवगत असतील तर त्या भाषातलंही साहित्य वाचा. इतर भाषातून मराठीत झालेल्या साहित्याचे अनुवाद वाचा. आणि सगळं वाचलेलं आवडलंच पाहिजे असं नाही, पण एखादं पुस्तक वाचलेलं का आवडलं किंवा का आवडलं नाही हे कळण्याची परिपक्वता आपल्याकडे आली पाहिजे आणि त्यासाठी चौफेर वाचन हे आवश्यक आहे. तर आज या पुस्तक दिनाच्या निमित्ताने मी सर्वांना अशी विनंती करेन, आपण सर्वांनीच अशी करावी की एखादा संकल्प करावा की मी दर महिन्याला एक पुस्तक वाचेन किंवा निदान 2 महिन्यातनं एक पुस्तक वाचेन. म्हणजे वर्षातनं तुम्ही 6 पुस्तकं तरी वाचा, किंवा कमीत कमी निदान जर का मोठी पुस्तकं वाचत असाल तर 2 ते 3 पुस्तकं तरी वर्षातनं वाचावीत आणि इतरांना सुद्धा वाचनासाठी प्रवृत्त करावं. तुम्ही लोकांना भेट देता, लोकांच्या घरी जाता, तेव्हा इतर कोणत्या भेटी देण्याऐवजी पुस्तकं द्या. रामदास स्वामींनी म्हटलं आहे, प्रसंगी अखंडित वाचित जावे, दिसा माझी काहीतरी ते लिहावे. तर तुम्ही ही वाचनाची आवड स्वतःमध्ये जर का वाढवली तर निश्चितच तुम्हाला लेखनाची सुद्धा आवड होईल. आपल्या प्रत्येकामध्ये एक गोष्ट दडलेली असते आणि प्रत्येक जण ती लिहू शकतो आणि हे जे ही जी क्षमता येते ही चौफेर वाचनानं येते. त्यामुळे आपण सर्वच दर्दी आहात, सर्व वाचक आहात, साहित्याचे रसिक आहात,
तर आपल्या सर्वांबरोबर मी हा संकल्प करू इच्छिते की आपण ही एक चळवळ सुरू करूया, वाचनाची चळवळ महाराष्ट्रात सुरू करूया आणि आपल्या आजूबाजूचे सर्व लोकांना वाचनासाठी प्रवृत्त करूया. एवढं म्हणून मी आपलं भाषण थांबवते. मला ही संधी दिल्याबद्दल आणि आपण सगळ्यांनी इथं जमल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद मॅडम. अगदी विस्तारानं आपण या ठिकाणी वाचन आणि लेखनाचा आपला जो प्रवास आहे तो प्रवास सांगत सांगत आपण पुस्तकं का वाचली पाहिजेत आणि पुस्तकामुळे आपला कोणता फायदा होतो या अनुषंगाने आपण अतिशय उत्तम अशी मांडणी अगदी सहजपणाने या ठिकाणी केलात. केवळ बौद्धिक विकासच नाही तर मानसिक दृष्ट्या, मानसिक समृद्धीच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर वाचन हे किती महत्वाचं आहे हे आपलं विवेचन अतिशय या ठिकाणी महत्वाचं वाटलेलं आहे. आपण वेळ काढून आला त्याबद्दल मनापासून आपलं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. खरं तर या कार्यक्रमाला सुरुवातीला अजूनही 80-90 लोक आहेत. 100 पेक्षा अधिक लोक सहभागी होण्याचा प्रयत्न करत होते, परंतु गुगल मीटच्या मर्यादेमुळं आम्हाला त्या सगळ्या श्रोत्यांना सहभागी करून घेता आलं नाही. या कार्यक्रमास आमच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील सिनेट सदस्य ग्रंथपाल विष्णू पवार सर, मराठी अभ्यास मंडळाचे सदस्य कमलाकर चव्हाण सर, कान जाधव सर, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एमेकर सर यांना मी विनंती करतो की आपण अध्यक्षीय समारोप करावा. जागतिक पुस्तक दिनानिमित्त आयोजित ग्रंथ माझा सखा या कार्यक्रमाला उपस्थित, या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून लाभलेले श्रीमती अर्चना मिरजकरताई, या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित राहिलेले ज्यांनी ग्रंथ वाचनाची चळवळ उन्हाळी सारख्या गावामधून खूप चांगल्या प्रकारे रुजवली असे शिवाजी बिरादार सर, त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित प्राचार्य राठोड सर, त्याचबरोबर प्राचार्य बेटकर सर, आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य काळगापुरे सर, मराठीचे विभाग प्रमुख डॉक्टर चिमोरे सर, तंगावार सर, त्याचबरोबर ग्रंथपाल, अनेक महाविद्यालयाचे ग्रंथपाल सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत, ऐकत आहेत. ते विष्णू पवार सर, क्षीरसागर सर, त्याचबरोबर अनेक प्राध्यापक सुद्धा उपस्थित आहेत. ते सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी मराठी विभागाचे अभिनंदन करतो की त्यांनी हा खूप सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि मॅडमचा जो प्रवास आहे, साहित्य म्हणजे वाचन करणे, लिखाण करणे आणि त्यातून समाज प्रबोधन करणे आणि एक चळवळ उभा करणे, हा जो त्यांचा प्रवास आहे, हा आमच्या सगळ्यांच्या समोर ठेवला. त्याबद्दल मी सर्वप्रथम मराठी विभागाचे खूप खूप अभिनंदन करतो. आणि मॅडमनी जो प्रवास आम्हाला सांगितला की हा प्रवास विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा, कारण मॅडम हा आम्ही या अनेक कार्यक्रमाचे आम्ही रेकॉर्डिंग सुद्धा ठेवतो आणि पुन्हा मग विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर हा प्रवास मला वाटतं 100 जर ऐकणारे श्रोते जर या अशा कार्यक्रमाला असतील तर ग्रंथालयाची चळवळ ही खूप चांगल्या प्रकारे पुढे जाते असं म्हणायला हरकत नाही. कारण मोबाईल वापरणाऱ्या व्यक्ती 10 मिनिट सुद्धा एका ठिकाणी थांबू शकत नाही, पण हा एवढा संयम आपल्या सगळ्यांमध्ये रुजतो आहे ही खूप चांगली गोष्ट आहे. मॅडम, मी सुद्धा एक साहित्याचा विद्यार्थी आहे आणि पुस्तकांना आपण म्हणतो की पुस्तकामधूनच हा माणूस घडत असतो. तर पुस्तक केवळ हे पुस्तक नसतं, तर लिहिणाऱ्या लेखकाच्या जीवनानुभवाचा तो एक खूप मोठा साठा असतो आणि त्या जीवनानुभवातले निवडक जीवनानुभव तो रेखांकित करत असतो. त्यामुळं पुस्तक वाचनामुळे मला वाटतं की आपल्या ज्या भावना विकसित होतात, असं म्हणतात की साहित्य हे भावनेचा परिष्कार करतं, भावनेची शुद्धी करतं. तर ती भावना शुद्ध करण्याचं एक खूप मोठं साधन जे साहित्य आहे, त्याचबरोबर आपल्या व्यक्तिमत्व विकासावर सुद्धा तो खूप प्रभाव टाकतो. कारण जीवनानुभव आहेत, त्याचबरोबर जीवन मूल्य आहेत, अनेक प्रेरणा त्या पुस्तकातून आपल्याला मिळत असतात. त्याचबरोबर आपल्या संवेदना ज्या विकसित होत असतात त्यासाठी सुद्धा पुस्तकाचे वाचन हे मला वाटतं खूप आवश्यक आहे. कारण जीवनासाठी आजच्या काळामध्ये जर मॅडम बघायला गेलं की आणि तर सगळ्यात महत्वाचं जर माणसाला गरज कशाची असेल तर ते मला वाटतं की एक आनंद, जीवनाचा जो आनंद आहे आणि समाधान आहे, हे आजच्या काळामध्ये खूप
लांब चाललेला आहे. माणूस खूप विकसित झालेला आहे आजच्या काळामध्ये. आजच्या काळामध्ये माणूस खूप विकसित झालेला आहे. पण त्यासाठी जीवनासाठी लागणारा जो आनंद आहे, तो त्याच्यापासून खूप लांब चाललेला आहे. आणि हा लांब गेलेला जो आनंद आहे, ते जर जवळ आपल्याला करायचं असेल, तर मला वाटतं पुस्तकाशिवाय आणि ग्रंथाशिवाय दुसरं कोणतंच ऑप्शन आपल्यासमोर पर्याय राहिलेला नाही. कारण जीवन जगण्यासाठी लागणारा हा जो खजिना आहे, ते जर आपल्याला पाहिजे असेल, तर ग्रंथाशिवाय पर्याय नाही. आणि अनेक महापुरुषांचे जे जीवन अनुभव आहेत, ते आपल्याला त्या पुस्तकातून घेतल्याशिवाय दुसरा कोणता पर्याय आपल्याला उरलेला नाही. तुमच्याकडे पाश्चात्य विद्वान असं म्हणतात, की येणाऱ्या काळामध्ये धर्माची जागा आणि किंवा अध्यात्माची जागा जी आहे, ती ही ग्रंथ घेतील. मला वाटतं ही येणाऱ्या काळामध्ये सत्य दिसत आहे. तर मोबाईल किंवा ही जी भौतिक प्रगती आहे, ती आपल्याला कुठेतरी अशांततेकडे नेते आणि ही वाचनाची जी संस्कृती आहे, कुठेतरी आपल्याला आनंद आणि समाधानाकडे नेत असते. मग याचाच विचार आम्हाला येणाऱ्या काळामध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मी एका मनोविकार तज्ञाशी एक थोडीशी चर्चा करत होतो. मी त्यांना विचारलं, की "सर ही अ, अशी जर अवस्था राहिली, तर त्यांच्याकडनं आज मोबाईल पाहणाऱ्यांची संख्या अशी आहे, की अचानकच एखाद्या विद्यार्थ्याला काहीतरी व्हायला लागलं आणि मग तो पूर्ण डिस्टर्ब व्हायला लागला." अनेक परिवारामध्ये असे स्त्री आणि पुरुष आहेत, की त्यांच्याकडं हे असे केसेस खूप वाढत आहेत. तर मी त्यांना म्हणालो, "सर याचा शेवट कसा होईल?" तर ते म्हणाले, की "सर याचा शेवट कसा होईल हे मी सांगू शकणार नाही. पण यामध्ये वाचनाची संस्कृती ही रुजणं फार आवश्यक आहे. कारण त्याच्याशिवाय हा जो आजार आहे, आता मोबाईल बघणे हा एक प्रकारचा त्या लोकांनी म्हणजे मनोविकार तज्ञांनी हा आजारच त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. तर या आजारातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी ही वाचन संस्कृती आपली रुजली पाहिजे. हे रुजणं अत्यंत आवश्यक आहे. मला वाटतं या कार्यक्रमाच्या निमित्तानं ही संस्कृती रुजवण्याचं काम आपण सगळे मिळून करत आहोत. त्यासाठी मी आपल्या सर्वांना महाविद्यालयाचा प्रभारी प्राचार्य या नात्याने आपल्याला शुभेच्छा देतो आणि पुस्तक दिनानिमित्त आपणा सर्वांना पुनः एक बार मी शुभेच्छा देतो. आणि ग्रंथ हा माझा सखा कसा आहे, हे आपण आपल्या जीवनामध्ये अनुभव घेऊन ते ठरवूया. म्हणजे जीवनाचा आपल्या खूप मोठा भाग हा वाचनापासून दूर गेलेला आहे. तो आपण जवळ करूया आणि जीवनाला आपल्या आनंदमयी, समृद्ध करण्यासाठी अनेक पुस्तक वाचूया. जसं आता मॅडमनी सांगितलं, की महिन्यातनं कमीत कमी 1 पुस्तक वाचावं किंवा 2 महिन्यातनं एखादं पुस्तक आपण वाचावं. ज्यामुळं आपल्या जीवनामध्ये आपण फायदे तर मॅडम खूप चांगल्या प्रकारे सांगितलेले आहेत. तर याचा प्रत्यक्ष अनुभव आपण सगळ्यांनी या निमित्तानं घेऊया. एवढी एक अपेक्षा या प्रसंगी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. धन्यवाद सर. आपण या ठिकाणी अध्यक्षीय समारोप केलात. खरं तर वाचन संस्कृती ही रुजली पाहिजे म्हणून मॅडमला मी या ठिकाणी सांगू इच्छितो, की आमच्या महाविद्यालयामध्ये असे अनेक ऑनलाईन आणि ऑफलाईन उपक्रम आम्ही राबवत असतो आणि या सगळ्या उपक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य अतिशय पूर्ण स्वातंत्र्य आम्हाला या ठिकाणी देतात. म्हणून हे सगळं आम्हाला चांगल्या पद्धतीने करता येतं. पुनश्च एकदा मी सरांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या कार्यक्रमाचा शेवट आभार मी आमच्या महाविद्यालयाचे ग्रंथपाल जे तंत्रज्ञानासाठी खूप अशी मदत आम्हाला सातत्यानं करतात, ग्रंथपाल अजित रंगदळ सर यांना मी विनंती करतो की आपण आभार मानावे. नमस्कार. श्री हौगी स्वामी महाविद्यालय उद्गीर ग्रंथालय व मराठी विभागाच्या वतीने जागतिक पुस्तक दिनानिमित्त आयोजित ग्रंथ माझा सखा या ऑनलाईन व्याख्यानाचे अध्यक्ष आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर NG एमेकर सर यांनी या आभासी कार्यक्रमाचे अध्यक्षीय स्थान भूषविले, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. ग्रंथ माझा सखा या विषयावर अनमोल असे मार्गदर्शन करणारे आजचे मार्गदर्शक माननीय अर्चना मिरजकर यांनी आपल्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून सखोल असे मार्गदर्शन केले. हे मार्गदर्शन वाचन संस्कृती वाढविण्यासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. या कार्यक्रमास बाल शिवाजी वाचनालयाचे अध्यक्ष माननीय शिवाजी बिरादार सर यांनी आपली प्रमुख उपस्थिती नोंदविली, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर AA काळगापुरे सर यांनी स्वागतपर मनोगत या ठिकाणी व्यक्त केले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाचे सुंदर प्रास्ताविक करणारे मराठी विभाग प्रमुख डॉक्टर सुशील प्रकाश चिमोळे सर यांचेही या ठिकाणी आभार मानतो.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्यांचा सविस्तर परिचय करून देणारे आमच्या महाविद्यालयातील इंग्रजी विषयाचे प्राध्यापक मनोहर भालके सर, त्यांचेही या ठिकाणी आभार मानतो. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, नियोजन, विषय निवड करणारे मराठी विषयाचे प्राध्यापक डॉक्टर म.ई. तंगावर सर यांचेही या ठिकाणी आभार मानतो. तसेच ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही असे आपण सर्व श्रोतेजण दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र या राज्यातून उपस्थित होते, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार मानतो. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी 40 श्रोत्यांनी या ठिकाणी जॉईन झालेले होते. त्यानंतर बरोबर 7 वाजता सर्वजण या ठिकाणी गुगल मीटद्वारे जॉईन झाले. गुगल मीटची मर्यादा 100च असल्याने 100पेक्षा अधिक श्रोते या कार्यक्रमास उपस्थित राहू शकले नाही. त्याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो व हा कार्यक्रम महाविद्यालयाच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला पुन्हा एकदा पाहावयास मिळेल. तसेच दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही आपल्याला घेऊन येतो. अशाच प्रकारे प्रतिसाद या कार्यक्रमास सर्वांनी द्यावा. पुन्हा एकदा सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो व अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.